नमस्कार रसिक श्रोते हो. आज एक जरा वेगळीच पण अतिशय मनाला भावेल अशी कविता ऐकणार आहोत. कविता ही नात्यांवर आधारलेली आहे. ए आई आणि अहो आई याविषयीची एक छान कविता आज आपल्यासोबत शेअर करते. ऐकूया. माहेरच्या मातीतली तुळस जोवर सासरच्या अंगणात रुजत नाही, माहेरच्या मातीतली तुळस जोवर सासरच्या अंगणात रुजत नाही, तोवर तुलना होणारच दोघींमध्ये ए आई आणि अहो आई. तोवर तुलना होणारच दोघींमध्ये ए आई आणि अहो आई. ए आईची गोष्टच वेगळी. ए आईची गोष्टच वेगळी. तिच्या कुशीतलं रोपटं ती हळुवार जपते. ए आईची गोष्टच वेगळी. तिच्या कुशीतलं रोपटं ती हळुवार जपते. पण कर्तव्यदक्ष सुगृहिणी घडवण्यासाठी अहो आई कठोर वागते. पण कर्तव्यदक्ष सुगृहिणी घडवण्यासाठी अहो आई कठोर वागते. जन्मदात्या आईची सर कोणालाही येणार नाही. जन्मदात्या आईची सर कोणालाही येणार नाही. पण तरी अहो आईचं आयुष्यातलं महत्त्व कमी होणार नाही. ताणल्याशिवाय तुटत नाही. ताणल्याशिवाय तुटत नाही अन टाळी एका हातानं वाजच नाही. ताणल्याशिवाय तुटत नाही अन टाळी एका हातानं वाजच नाही. असं एकतरी घर दाखवा बघू जिथं भांड्याला भांडं लागत नाही. अहो आईचे अनुभव तिचे कष्ट याचे ठेवावे भान. अहो आईचे अनुभव तिचे कष्ट याचे ठेवावे भान. म्हणजे घराच्या रंगमंचावर होणारच नाही नाटक मानापमान. अहो आईचा मोठाच पाठिंबा. अहो आईचा मोठाच पाठिंबा. घरादाराला त्याचाच आधार. अहो आईचा मोठाच पाठिंबा. घरादाराला त्याचाच आधार. मुलं तिच्याच स्वाधीन करून आपण सांभाळतो घर संसार. मुलं तिच्याच स्वाधीन करून आपण सांभाळतो घर संसार. माहेरची जाईजुई बहरून सासरच्या मंडपावर चढते. माहेरची जाईजुई बहरून सासरच्या मंडपावर चढते. ए आई इतकं मुलीचं कौतुक अहो आई सुनेचंही करते. ए आई इतकं मुलीचं कौतुक अहो आई सुनेचंही करते. दोघीही समईतल्या वातीसारख्या. दोघीही समईतल्या वातीसारख्या स्वतः जळून घर प्रकाशमय करत असतात. दोघीही समईतल्या वातीसारख्या स्वतः जळून घर प्रकाशमय करत असतात. एक मुलीला संस्कार देते. एक सुनेला पुढच्या पिढीकडे द्यायचे रीतिरिवाज शिकवते. एक मुलीला संस्कार देते. एक सुनेला पुढच्या पिढीकडे द्यायचे रीतिरिवाज शिकवते. आहे की नाही? मनाला भावेल अशी ही सुरेख कविता. सर्व आई आणि अर्थातच सर्व अहो आईंना समर्पित. ही कविता कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आणि हो, अजूनही ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मनापासून धन्यवाद.